कधी कधी आपण आयुष्यात एखाद्या माणसाला, एखाद्या गोष्टीला किंवा एखाद्या स्वप्नाला खूप घट्ट धरून राहतो, कारण आपल्याला वाटत असतं आणखी थोडा प्रयत्न केला तर कदाचित सगळं नीट होईल. पण असं नसतं. काही माणसं, काही नाती आणि काही क्षण हे आपल्या आयुष्यात काही काळासाठी आलेले असतात. ते आपल्याला आयुष्यात काही आठवणी देतात, काही आयुष्याचे धडे देतात आणि आपल्या आयुष्यातून निघून जातात. अशा वेळी त्यांना जबरदस्तीनं धरून ठेवण्यापेक्षा त्यांना जाऊ देणं अधिक योग्य असतं. कारण जो माणूस मनानं तुमचा आहे तो कधीच दूर जाऊ शकत नाही, आणि जो माणूस मनानं गेलेला आहे त्याला थांबवून उपयोग होत नाही. त्यामुळे हातातून गेलेला माणूस मनानंही सोडून दिला पाहिजे मित्र.